नमस्कार मंडळी, मी सोनाली हॅपी हेल्दी लाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे। मंडळींनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे जी आपली स्किन असते ती उन्हाळ्यामध्ये उन्हामुळे टॅन पडते, म्हणजे काळपटपणा येतो आपल्या स्किनला, तर तो घरच्या घरी आपण कसा घालवू शकतो ते मी तुम्हाला सांगणार आहे। त्यातनं आपली जी स्किन कपड्यांनी झाकली जात नाही, म्हणजेच हात म्हणा किंवा पाय म्हणा, तर ही पूर्ण आपल्या मूळ त्वचेच्या रंगापेक्षा वेगळी वाटते, म्हणजेच ती काळी पडते। तर तो काळेपणा घालवण्यासाठी मी तुम्हाला आज घरगुती उपाय सांगणार आहे। त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कोरपड घ्यायची आहे। कोरपड ही आपल्या त्वचेसाठी खूपच उपयोगी आहे, विशेषतः तेव्हा जेव्हा आपल्या त्वचेचा रंग जास्त टॅन झालेला असतो त्यावेळी हे त्वचेसाठी प्रोटेक्टिव्ह हीलिंग केअर म्हणून काम करतं। त्वचेवर वाढणाऱ्या सुरकुत्या आणि वाढत्या वयाचा परिणाम कमी होण्यासाठी देखील कोरपडची मदत होते। तसंच तुमच्या चेहऱ्यावर येणाऱ्या पिंपल्सला कमी करण्यासाठी देखील नैसर्गिक वस्तू किंवा नैसर्गिक उपाय म्हणून याचा उपयोग आपण नक्कीच करू शकतो। आपला चेहरा आणि हातांना डिटॅन करण्यासाठी याचा कशा प्रकारे उपयोग करायचा आहे ते आज आपण पाहणार आहोत। तर आपल्याला काय करायचं आहे, तुमच्याकडे जर ताजी कोरपड असेल तर त्याचं कोरपडचं जेल आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि या कोरपड जेल मध्ये आपल्याला काय करायचं आहे, अर्धा लिंबू त्याच्यामध्ये लिंबाचा रस मिसळायचा आहे आणि हे कोरपड जेल आणि लिंबाचा रस हा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे। आणि हे मिक्स झालेला जो पॅक आहे कोरपडचा आणि लिंबाचा, हा आपल्याला चेहऱ्यावरती 10 ते 15 मिनिटं आपण त्याला मसाज करू शकतो। आणि त्याच्यानंतर आपल्याला हे 10 ते 15 मिनिटं तसंच चेहऱ्यावरती ठेवायचं आहे आणि 10-15 मिनिटांनी चेहरा आपला धुवून टाकायचा आहे। आणि हे धुवून टाकल्यानंतर तुम्हाला जाणवेल की तुमच्या स्किनचा जो काळपटपणा आहे तो निघून गेलेला असणार आहे। आणि ही पेस्टचा वापर तुम्ही आठवड्यातनं 2 वेळा करू शकता की जेणेकरून तुम्हाला जास्त रिझल्ट येईल। मैत्रिणी, नक्की करून पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत आणि नवीन माहिती सोबत। तोपर्यंत नमस्कार।